वेलकम टू रश्मीज रसोई। उपवास म्हटलं का आपण नेहमी साबुदाणा बटाटा वगैरे वापरत असतो, पण आज मी तुम्हाला रताळी वापरून रताळ्याचे थालीपीठ कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। उपवासासाठी रताळ्याचं थालीपीठ बनवण्यासाठी एक रताळ आपण हे उकडवून घेतलं आहे। एक रताळ खिसून घेणार आहोत। नंतर एक वाटी आपण हे वरीचं पीठ घेतलं आहे। एक वाटी साबुदाण्याचं पीठ, एक वाटी राजगिऱ्याचं पीठ, तूप वापरणार आहोत गरजेप्रमाणे। त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चिरून घेतलीत, हिरवी मिरची देखील बारीक चिरून घेतली आहे। 2 टेबलस्पून आपण शेंगदाण्याचं कूट, भाजून शेंगदाण्याचं हे कूट केलेलं आहे। अर्धा चमचा जिरं, 1 चमचा पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ आणि चमचाभर साखर वापरणार आहोत। एक मीडियम साइजचं रताळ तर आपण उकडवून घेतलं आहे। आता हे मोठं रताळ आहे खूप। आता ह्याच्यातलं मी अर्धच रताळ आहे ना साल काढून खिसून घेते। हे बघा, रताळ आपण असं खिसून पाण्यातच ठेवायचं, नाही तर तुम्हाला माहिती आहे रताळ काळं पडतं। आणि हे रताळ वरचं साल मी काढून घेतले, जे आपण उकडवून घेतलेत ना। आता चला आपण थालीपीठाचं सारण बनवूया। सर्वात आधी हे उकडवून घेतलेलं रताळ आहे ना, हे असं ना हे आपल्या चीजच्या खिसणीने ना खिसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यानं गुठळ्या राहत नाहीत। हे बघा, उकडवून घेतलेलं रताळ तर आपण खिसून घेतलं आहे, किंवा हाताने स्मॅश पण करू शकता। आता सर्वात आधी राजगिऱ्याचं पीठ, नंतर साबुदाण्याचं पीठ, वरीचं पीठ। मी मुद्दामच आज साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे, नाहीतर तुम्ही शिंगाड्याचं पीठ देखील वापरू शकता। आता ह्याच्यामध्ये पांढरे तीळ, जिरं, चवीप्रमाणे मीठ, चमचाभर साखर, 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट, कढीपत्त्याची पानं। आणि ह्यातले कोणतेही इन्ग्रेडियंट्स जर तुम्ही उपवासाला खात नसाल आणि वापरले नाहीत, म्हणजे कढीपत्ता म्हणा किंवा जिरं म्हणा, तरी पण चालू शकेल। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण घेतल्यानंतर हा जो रताळ्याचा खीस करून घेतलाय तो पाण्यातनं असा काढून घ्यायचा आहे। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स पहिला आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे। पाण्याची गरज लागली ना तरच थोडंसं पाणी ॲड करूया, कारण का रताळ तर उकडवून घेतले त्यामुळे थोडा तो चिकटपणा येतो। हे बघा, व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलं। आता पण घट्टसरच आहे आणि थालीपीठासाठी थोडं सैलसर आपल्याला पीठ लागते। आता थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करणार आहोत। गरजेप्रमाणे पाणी ॲड करून थालीपीठाला जसा पिठाचा गोळा आपण तयार करतो ना तसा तयार करून घेऊया। हे बघा, पीठ व्यवस्थित आपण मळून घेतलं, म्हणजे पोळ्या करतो त्याच्यापेक्षा थोडं सैलसरच पीठ केलं आहे। आता एका बाजूला तवा गरम करत ठेवूया आणि एका बाजूला थालीपीठ थापायला घेणार आहोत। हे बघा, हा पोळीपाट घेतला आहे मी आणि हा एक कॉटनचा रुमाल घेते, पाण्यात थोडा ओला करून घेतला आहे। ह्या पोळीपाटावर असा व्यवस्थित अंथरून घेऊया। तुम्ही केळीचं पान देखील वापरू शकता। नंतर हा एक छोटासाच गोळा घ्यायचा आहे आपल्याला, जे आपण पीठ मळून घेतलेलं ना थालीपीठासाठी। नंतर पाण्याचा हात घेऊन थालीपीठ छान आपल्याला थापून घ्यायचं आहे। हे उपवासाचे थालीपीठ आहेत ना, कधी पण ना खूप पातळ नाही थापायचे, थोडी ना त्याची कन्सिस्टन्सी आहे ना थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे खायला खूप छान खमंग लागतात। हे बघा, थालीपीठ आपण छान थापून घेतलं आहे। तवा पण आपला गरम झाला। आता लगेचच हा थालीपीठ आपण तव्यावर घालूया। थालीपीठ थापेपर्यंत आपला तवा पण छान गरम झाला आहे। अगदी थोडंसं तूप लावून घेणार आहोत आपण तव्याला। तूप लावून झालं की हा जो थापलेला थालीपीठ आहे ना हा तव्यावर घालूया।
आणि अलगदपणे हा रुमाल आपल्याला काढून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी आता सध्या लोवरच ठेवली आहे। आणखीन वरून पण थोडंसं तूप सोडते। आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी एक बाजू आपण अगदी लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत। 2 मिनिटं झालेत आपण झाकण ठेवलेलं ह्या थालीपीठावर झाकण काढून घेऊया। आणि हे बघा तुम्ही बघू शकता साइडनी कसे त्याचे काठ मोकळे झालेत। पण लगेचच कधीच थालीपीठ असो किंवा कोणतीही पोळी असो कधीच त्याला ना झाकण काढलं का पलटून घ्यायचं नाही। थोडीशी वाफ कमी होऊ द्यायची आहे, नंतरच पलटवणार आहोत। अगदी मिनिटभर झालाय, वाफ पण थोडी ह्याची कमी झाली आहे। हे बघा ह्याला मोकळा करून घेतलाय। आता ह्याला पलटून घेणार आहोत आपण। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा उपवासाचा थालीपीठ तयार होतोय। आणि हे बघा अगदी आपली बोटं पण कशी छान उठली गेली आहेत। आता ह्याच्यावर पुन्हा थोडंसं तूप घालते मी आणि ह्याला छान खरपूस आपण भाजून घेणार आहोत। आणखीन 2 मिनिटं झालेत, आपण मागची बाजू पण शिजत ठेवलेली। आता पलटून बघूया। हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर अगदी कमी तुपावर आपला हा उपवासाचा रताळ्याचा थालीपीठ तयार झालाय। आता थोडासा असा ना हाय फ्लेमवर फक्त मी एकदा शेकवून घेते उलटपालट करून। सुंदर असा तयार झालेला उपवासाचा रताळ्याचा थालीपीठ आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। अशाच पद्धतीने उरलेले थालीपीठ देखील आपण तयार करून घेऊया। हे बघा एक एक करून सर्व हे आपले थालीपीठ तयार झालेत। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हा शेवटचा थालीपीठ देखील काढून घेते। आता तयार झालेले हे थालीपीठ आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि झटपट असे तयार झालेले उपवासाचे हे रताळ्याचे थालीपीठ आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण मी बनवलेले हे उपवासाच्या थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने या उपवासाला नक्की एकदा तरी हे थालीपीठ घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे थालीपीठ कसे झालेत ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या थालीपीठाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।